आज मी बनवते आहे कोळंबी भात। त्याच्यासाठी मी 3 पेले इथे तांदूळ बॉईल करून घेतलाय। इथे कोळंबी घेतली, 2 कांदे घेतलेत बारीक चिरून, गरम मसाला आहे, वेलची, काळी मिरी, दालचिनी, लवंग आणि जिरं। इथे मी 1 टोमॅटो कापून घेतलाय। आलं लसूण वगैरे पेस्ट बनवणार आहे मी ह्याची, ती काढून घेतलं। इथे कोथिंबीर आणि बिर्याणी मसाला घेतलाय मी 1 चमचा भरून। कोलंबीला मी मीठ लावलेलं होतं, मी आता ह्याच्यात अर्धा चमचा हळद पावडर टाकते। आमचा मालवणी मसाला आहे तो अर्धा चमचा टाकलाय। याला लावून ठेवते। आला लसणाची पेस्ट आहे, कांदा टाकल्यावर नंतर टाकते। कांद्याच्या नंतर टाकली तर वास त्याला चांगला येतो। कांदा चांगला लाल भाजून नंतरच टोमॅटो टाकायचा। जोपर्यंत लाल भाजत नाही तोपर्यंत टोमॅटो टाकायचा नाही। तर कांदा लाल झालाय, मी आता याच्यामध्ये टोमॅटो टाकते। बिर्याणी मसाला टाकते, कोळंबी टाकते मी। आपला झालाय का बघूया भात। भात आपला तयार झालाय, आता प्लेट मध्ये काढून घेऊया। जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। कमेंट्स नक्की द्या।